सुरुवातीला सांगतो भास्कर शेठ, एक गद्दारी काय व्यासपीठावर मला शिवी देता येणार नाही, तर ही कसली गिरी आहे तुम्हाला कळते? दोन फुलण्यांची गिरी. हे कोणाला घाबरले? हे ईडीला घाबरून गेलेत. हे पहिलं सांगा, हे चोर आहेत. त्या परमारची डायरी जरा उघडा बर. त्या परमारच्या डायरीत कुणाचं नाव होत? कुणाचं नाव होत? मग कोण आहे तो? आणखीन काय पाहिजे? एवढं कळलं मग आणखी काय सांगायचं? रामाची सीता कोण? पण मुळात हाच मुद्दा आहे की ते गेले कशामुळे. गद्दार तर आहेतच, पण मी वेगळ्या दोन तीन गोष्टी सांगेन. तुम्ही जरा सांगितलं ते इलेक्शन कमिशनचं, पण त्यातलं आणखीन काही गोम आहेत त्या सांगतो. ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशन वागलं हे तुम्हाला का कळलं पाहिजे? मला वाटतं भास्कर शेट्टी जाता जाता जे मार्गदर्शन केदार दिघेंना केलं की सभाबंद, तुम्हाला लोक जेव्हा विचारतील तेव्हा सांगता आलं पाहिजे. ते दळभद्री इलेक्शन कमिशन, विकाऊ इलेक्शन कमिशन, त्यांनी फक्त 40 आमदारांची मतं. मग त्यांना मी प्रश्न विचारलाय, कदाचित तुम्ही पाहिला असेल, मी प्रश्न विचारला, आम्ही 124 जागा लढलो, मग उरलेल्या आमदारांची मतं कुठे गेली? ती कोणाची? ती कोणाची? शिवसेनेच्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये चिन्हावर लढलेल्या उमेदवारांची मत कुणाची? ती या भडभुंज्यांची? या पद्धतीनं इलेक्शन कमिशनने निर्णय दिला तो आपल्याला मान्य नाही. विकलेलं गेलेलं इलेक्शन कमिशन आहे. त्यांनी ते स्क्रिप्ट तुम्ही म्हणाल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात ते स्क्रिप्ट लिहिलं आणि ते वाचलं, म्हणून तुम्हाला पण कळलं पाहिजे. निव्वळ 40 आमदार गेले, पक्ष, राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष, हे जे आमदार आहेत ते किंवा आम्ही खासदार आहोत ते, आम्ही तिथं असतो. याचा अर्थ आम्ही म्हणजे शिवसेना नाही. पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, शिवसेनेचे खासदार आमदार म्हणजे शिवसेना नाही, शिवसेनेचे निष्ठावंत मावळे म्हणजे शिवसेना आहे. ते पदाधिकारी म्हणून शिवसेना आहे. आम्ही कोण? तुम्ही मेहनत करता म्हणून आम्ही खासदार, तुम्ही मेहनत करता म्हणून आम्ही आमदार. तुम्ही मेहनत का करता? तर तुम्ही उद्धवजी ठाकरे साहेब यांचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, त्यांचा आदेश म्हणून तुम्ही मेहनत करता. आमच्या जीवावर नाही निवडून येतो आम्ही, पक्षाच्या जीवावर निवडून येतो. हे मिंदे झाले, पण मी म्हणून थोडीशी दोन तीन वेगळी उदाहरणं देणार आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख शिवसेना जेव्हा स्थापन केली त्यांनी, तेव्हा किती विरोध होता? कुठला पक्ष चिन्ह होतो आपल्याकडे? कधी ढाल तारवाल, कधी बशाल. पक्ष नोंदणी झाली 1990 ला. त्यानंतर आलं धनुष्यबाण. त्या धनुष्यबाणाला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी देवाऱ्यात पुजलं. बरं, ते चोरलं तुम्ही. इतिहासातली दोन उदाहरणं सांगणार आहे, फार मोठं भाषण नाही करणार आहे. भास्करराव, तुम्हाला कल्पना असेल इतिहासामध्ये आदिलशहा, छत्रपती शिवरायांचे वडील आदिलशहाकडे चाकरी करत होते, आणि त्या आदिलशहाच्या चाकरीमध्ये कान्होजी जेदे त्यांच्या बरोबर होते, आणि ते निघाले. आणि जेव्हा छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ रायरेश्वरावर जाऊन घेतली, तेव्हा कान्होजी जेदे सोबत आले, म्हणून आदिलशहाने त्यांना अटक केली. त्यातून ते सुटले. त्यानंतर काय झालं की अफजल खानाची स्वारी आपल्या महाराष्ट्रावर आली, आणि अफजल खानाची स्वारी आल्यानंतर जेव्हा अफजल खानाने ह्या असल्या मिंद्यांना एकेकाला निरोप पाठवून दिले, आमच्यात या नाही तर खालसा करतो, आमच्यात या नाही तर तुमचं संस्थान खालसा करतो, तुमचं वतन काढून घेतो, तुमच्या घराघराची राख रांगोळी करतो, हे ऐकल्याबरोबर कोपडे गेले. खोपडे गेले, दोन गेले, केदार खोपडे पण गेले आणि दुसरे खोपडे पण गेले. दोन्ही खोपडे जाऊन अफजल खानाला मिळाले. ही गोष्ट कान्होजी जयदेना सुद्धा पत्र पाठवलं गेलं अफजल खानाकडनं. खलता आला, सामील व्हा. तो अफजल खान सध्या दिल्लीत पण तसलाच एक अफजल खान आहे.
सामील व्हा, नाही तर ईडी लावतो, नाही तर सीडी लावतो, नाही तर सीबीआय लावतो, नाही तर आणखीन इन्कम टॅक्स लावतो, नाही जमलं तर आणखीन नार्कोटिक्स लावतो. असाच खलिदा त्यांना आला. कान्होजी जे ते उठले भास्करराव ते छत्रपती शिवरायांकडे गेले आणि म्हणाले मला खलिता आलाय, मला खलिता आलाय, मला सांगितलं आमच्याकडे या, नाही तर तुमचं वतन काढून घेऊ, घरादाराची राख रांगोळी करू. छत्रपती शिवराय बसले होते. काय करणार कान्होजी जेदे, मुलं बाळ सांभाळा, घर सांभाळा, कुटुंब सांभाळा, हरकत नाही जा. काय म्हणता राजे, काय म्हणता राजे, मी तिकडे जाऊ. उठले पटकन, समोर एक ताब्या होता पाण्याचा, तो घेतला, हातावर पाणी सोडलं आणि सांगितलं महाराजांना हे माझ्या मुलाबाळांना वतनावर मी आज पाणी सोडतोय, पण मी तुमच्या सोबत राहणार. त्या कान्होजी जेदेंची औलाद म्हणून आपण जगलं पाहिजे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची गोष्ट आहे. शिवसेना का अशी निर्माण झाली का? केसेसचा उल्लेख केला, या मडवी यांचा सत्कार केला, राजनजी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, याला मोठं मन लागतं, याला मोठं मन लागतं. आम्ही दोघं गेलो होतो भास्कर शेठ आणि आम्ही, आमच्या दोघांवरही केस टाकली, तुमच्यामुळे आम्ही पण तुमच्यावर राहता. आम्ही दोघांवर केस आहे तिकडे आणि याच्यासाठी मोर्चा काढला होता आम्ही. आणि त्या केस नंतर मजा अशी झाली की मांडवी खर तर बघा, तडीपार झाल्यानंतर हा माणूस डळमळला नाही, डसबळला नाही, याला म्हणतात निष्ठावंत. कल्पना आहे, त्याच्या मुलाचं लग्न होत, मडवींच्या मुलाचं लग्न, बाप हजर नाही, बाप तडीपार. त्याही पेक्षा मोठं दुःख झालं, त्यांचे बंधू गेले, तरी सुद्धा मडवी डळवळले नाहीत. म्हणाले जगेन तर उद्धव साहेब ठाकरे बरोबर आणि मरेन तर उद्धव साहेब ठाकरे बरोबर. म्हणून विकाऊ नाही व्हायचं, घाबरायचं नाही. कोण हे? चार दिवसाचं आळवावरचं पाणी आहे बरं, त्या आळवावरच्या थेंब दिसतो ना चमकणार, तसं दिसतंय ते. तुम्ही आनंद आश्रमात बोलतात केदार, मला पण वेदना झाल्या, मी खूप वेळा भेटलोय तिथे दिघेना, पण तुम्ही आनंद आश्रमाला आज अनाथ आश्रम केलं बरं का? तो अनाथच आहे ना, पण लक्षात ठेवा केदार, आज लक्षात ठेव, काय माहिती नाही त्या माणसाची पुण्य आहे आनंद दिघेंची. तो आनंद आश्रम पुन्हा भगव्या तेजाने उद्धव साहेब ठाकरेंचाच आनंद आश्रम म्हणून बरायल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास तुमच्यावर आहे माझा, हा विश्वास तुमच्यावर आहे माझा. या ठाण्याने जे जे काही क्रांतिकारक केलं ते पहिलं ठाण्यानं केलं. फार चांगला संवाद होता माझा त्यांच्याशी, तुम्ही जसे होता तसं माझंही किटकिट असायची त्यांच्या मागे, मस्त धमाल असायची. पण हे सांगण्याचं तात्पर्य असं की ह्याचं दुःख तुम्हाला झालं पाहिजे, राग आला पाहिजे. दोन छोटी छोटी उदाहरणं देतो, रविवार आहे तरी तुम्ही थांबलात, किती मोठं कौतुक आहे. यांच्या घरी काय माहिला माहिती नाही, डायरेक्ट पार्सल आहे वाटतं राजाने विचारेकडनं, माहिती नाही रविवार आहे, जाताना पार्सल घेऊन जा. मला धंदे दोन कार्यक्रम आहेत, पण मी दोन तीन छोटी उदाहरणं देतो संपवतो. आज वंचित आघाडीचे मोहन नाईक बसले, बाबासाहेब आंबेडकरांचे दोन उदाहरण देणार आहे जाणीतपूर्वक आणि कर्मवीर भाऊराव पाटलांचं उदाहरण देतो. बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद एज्युकेशन संस्था काढली आणि त्या मिलिंद एज्युकेशन संस्थेला दिलीप कुमार स्वतःहून आले आणि बाबासाहेबांना म्हणाले की मी तुमच्या संस्थेला, शिक्षण संस्थेला पैसे देतोय ते घ्या आणि शिक्षण संस्थेला मदत करू इच्छितो. बाबासाहेबांनी नाकारलं, म्हणाले तुम्ही कलावंत असाल पण तुम्हाला चरित्र नाही आणि चारित्र्यही नाही, असल्या चारित्र्यहीन माणसांकडनं मी देणगी घेणार नाही, माझ्या मिलिंद एज्युकेशन सोसायटीचे पैसे मिळाले नाही तरी चालते. पट्टे बापूराव आले आणि बाबासाहेबांना भेटले आणि म्हणाले बाबासाहेब मी तुमच्या मिलिंद एज्युकेशन संस्थेला पैसे देऊ इच्छित आहे, मदत करू इच्छित आहे. सगळ्या बाबासाहेबांच्या सवंगड्यांना वाटलं, जसं दिलीप कुमारच्या वेळी वाटलं घ्यायला पाहिजे होते, आताही वाटलं पट्टे बापूराव तर त्यांचे का नाही घ्यायचे, घ्यायला पाहिजे. काय बोलले माहितीये का बाबासाहेब,
बाबासाहेब म्हणाले, पट्टे बापूराव तुमचे पैसे मी घेणार नाही. सगळे त्यांचे सवंगडी नाराज झाले होते. ए येड्यानो, आपल्या समाजाच्या बायका नाचवतो आणि हा पैसे कमवतो, त्याच्या पैशात मी माझी मिलिंद एज्युकेशन संस्था सुरू करू, त्या संस्थेला मी असला काळीमा लावू देणार नाही. याला चरित्र म्हणतात, याला चरित्र म्हणतात. कर्मवीर भाऊराव पाटला ना देणगी द्यायला गेली, एक धनाढ्य शेड गेला आणि तो म्हणाला, मी तुम्हाला सगळ्या संस्था उभा करायला पैसे कर्मवीर भाऊराव शिक्षण संस्थेतलं प्रचंड मोठं ना, मी तुम्हाला पैसे देतो प्रचंड, करा शिक्षण संस्था उभ्या. कर्मवीर भाऊराव पाटलाने म्हणाले, माझी एकच अट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदला शाळेचं आणि माझ्या बापाचं नाव तुमच्या शाळेला द्या. कर्मवीर भाऊराव पाटील बोलले, प्रबोधनकारांचे मित्र बरं का कर्मवीर, त्यांच्यासाठी प्रबोधनकार ठाकरे वणवण फिरले, अगदी गांधीजींना भेटलेत पैसे मागण्यासाठी. आणि मग कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, तुमचे पैसे मी घ्यायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढायचं, मेलो तरी बेहत्तर. एक वेळ बापाचं नाव बदलेन मी, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी माझ्या शाळेचं काढणार नाही. हे त्याच्या उलट निघालं बघा, कारण ठाण्यातलं तो बापाचंच नाव बदलायला निघालं जे आहे ते कर्मवीर आणि हे कर्मदरिद्री तुमच्या नशिबी आलेत. आणि म्हणून बांधवांनो भगिनी एकूणच सांगेन, बोलावं तसं खूपच आहे, खूप मनात विचार आहेत. भास्करावांनी काही छेडलेत, मी थोडे वेगळे छेडले, म्हटलं पुन्हा तेच नको बोलायला आणखी. पण जे सांगितलंय ते स्वाभिमानाचं सांगितलंय, सांगितलंय ते महाराष्ट्राच्या अस्मितेचं सांगितलंय, सांगितलंय ते मराठी एकजुटीचं सांगितलंय, मराठीच्या ताकदीचं सांगितलंय. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जेव्हा आमचे धंदे गुजरातमध्ये पळवतात, मराठी माणसाचं रक्त उसळत नाही, तुमचं रक्त उसळत नाही. अहो, एका आमच्या शेतकऱ्याने काल 512 किलो कांदा विकला. शेतकऱ्यानं किती किलो? 512 किलो. त्याला सरकारनं पैसे किती दिले माहिती का? मिंदेच्या 2 रुपये. 512 किलो कांद्याला 2 रुपये देणार सरकार. तुमच्या गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडवणार सरकार. दादांचं खोटं बोलणार सरकार. दादांचं गैरव्यवहार करणार सरकार. भ्रष्टाचारात बुडालेले सरकार. पीएम केअर फंडाचा केव्हा तरी विषय काढला पाहिजे. मी काढणार लोकसभेत पीएम केअर फंडाला. खासगी फंड पैसे कोणी दिले? आमदार खासदारांनी पगार दिले त्यांच्या. या राज्यपाल कोश्यारी त्यांनी पण पगार दिला पीएम केअर फंडाला. हे राज्यपाल कोश्यारी शिवाजीचं नाव जरा उलट करा बरं, जीवाशी कसे हरी. त्यांनी दिल्यानंतर शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलल्यानंतर शिवाजीच जीवाशी खेळ झाला बरं. गेले ते जसे गेले तसेच यांना पण जावं लागणार, एवढं लक्षात ठेवा. मानाला नाही जाता येणार. म्हणून तुम्हा सर्वांनी एकजूट बांधा. महाराष्ट्राची शिवसेना प्रमुखांनी निर्माण केलेली ही संघटना धगधगती आहे, ज्वलंत आहे, स्वाभिमानी आहे, विकाऊ नाही. एकच बाबासाहेबांचं पुन्हा वाक्य सांगतो. ते एकदा म्हणाले, एक वेळ लढाऊ नाही झालं तर चालेल, पण आयुष्यात कधी विकाऊ होऊ नका. विकाऊ झाले तर त्या मोग्यांबो का चेला बनना पडेगा. आजकल मोग्यांबो बहुत खुश हुआ है, उसको पता नहीं है तुमने किसको छेड़ा है. याद रखना, तुमची खुशी आहे ना 4 दिवसाची आहे. ही बशाल जी झगधगती आहे ना, ती आतून सुद्धा झगधगती आहे बरं का. आणि म्हणून आजच्या या ठाण्यातील निष्ठावंत कडवट मावळ्यांनो, उद्धव ठाकरे साहेब यांच्या सोबत राहणाऱ्या कडवट मावळ्यांनो, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि एकच गजर करा, शिवगर्जन आहे ना, मग मी 2च गजर करतो तुमच्या बरोबर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. उद्धव साहेब आगे बढो, अरे उद्धव साहेब आगे बढो, आदित्य साहेब आगे बढो, हर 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 हर, हर।
जय हिंद जय महाराष्ट्र। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी।